नमस्कार. देसी फूड रेसिपीमध्ये आपला सर्वांचा स्वागत आहे. मी आज व्हेज अंडा बनवत आहे. त्याला हा लागणारं साहित्य: बटाटे घेतलेले आहेत, हे उकडून ठेवलेले आहेत. पनीर, मैदा, कॉर्नफ्लॉवर, तेल, टमाटर, कोथिंबीर, कांद्याचा पेस्ट, मीठ, रंग, गरम मसाला, जिरा, धनिया पावडर, मिरची पावडर, हळद, अद्रक लसूणचा पेस्ट, आणखी कसुरी मेथी. हा एवढं साहित्य लागणारं आहे. आता मी बनवायला सुरुवात करते. बटाट्याला शिलून घेते, आणखी खोबरं किसणीने किसून काढते. बटाट्याला किसून घेते. त्याचबरोबर पनीर पण किसून घ्यायचं. हा कलर आहे, याच्यात थोडंसं पाणी घालून पनीरमध्ये घालते. हा आतमधला बनलेला आहे, हा बाहेरचा आहे. आलूचा भाग मी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालत आहे आणि मैदा पाहिजे तेवढं घालायचं. थोडं मीठ. याला मिळवून घेते, हातानंच मिळवते. पनीरमध्ये रंग घालून याची आतमधली गिरी तयार करते. तेलाचा हात घेऊन गोळा तयार करायचा असते. आलूचे अंडे तयार झालेले आहे. मी आता फ्राय करते. फ्राय पाहिजे.
त्याचप्रमाणे पूर्ण अंडे करायचे आहे. बघा, त्याप्रमाणे हा व्हेज अंडा तयार होते. जे अंडा नाही खात त्यांनी असं बनवून खावा. हे सर्वच असेच अंडे आहेत, व्हेज अंडे. मी तुम्हाला एक कापून दाखवलेले आहे. आता मी ग्रेव्ही तयार करते. थोडा जिरा, कांद्याचा पेस्ट, धनिया पावडर, दोन चम्मच अदरक लसूणचं पेस्ट, 2 चम्मच कोथिंबीर, हळद, दोन चम्मच तिखट, टमाटर, गरम मसाला, मीठ स्वादानुसार, थोडं पाणी घालून शिजवायचं. मसाला हे आता मसाला शिजलेला आहे. मी आता याच्यामध्ये पाणी घालते. भरपूर पाणी घालते, 2 गिलास. हे कसुरी मेथी घालत आहे. झालेली आहे भाजी. झालेली आहे भाजी.
आता कोथिंबीर घालते थोडा. याच्या आधी पण घातले, शिजताना आधी घालते मी कांद्याबरोबर. झालेली आहे अंडा करी, व्हेज अंडा करी. तुम्ही पण असेच करून बघा. मला आणखी सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, शेअर करा. धन्यवाद.